बातमी सीएए आणि एनआरसी बद्दल राज्याची संघर्षाची भूमिका असणार का असा प्रश्न उपस्थित होते, कारण की काँग्रेसची जी केंद्रात भूमिका राहिलेली आहे तीच राज्यात असेल असं सूचक वक्तव्य नितीन राऊत यांनी केलेले आहे. एक राजकीय पक्ष म्हणून आमची जी भूमिका आहे ती आम्ही घेऊ असं सूचक वक्तव्य नितीन राऊत यांनी केलंय. या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. सीएए आणि एनआरसी बद्दल राज्याची आता संघर्षाची भूमिका असणार का असा प्रश्न इथे उपस्थित होतोय, कारण काँग्रेसची जी केंद्रात भूमिका राहिली आहे तीच राज्यात देखील असेल असं नितीन राऊत यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे. आणि एक राजकीय पक्ष म्हणून आमची जी भूमिका आहे ती आम्ही घेऊ असं देखील नितीन राऊत म्हणालेले आहे. नागरिकत्व विरोधी कायदा आता देशभरात लागू होत आहे, अधिसूचना देखील जारी करण्यात आलेली आहे आणि आता त्याच मुद्द्यावरून राज्याची संघर्षाची भूमिका असणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे. उदय, काय अधिक माहिती मिळते? नितीन राऊतांनी हे असं सूचक वक्तव्य केलेलं आहे त्यामुळे आता राज्याची संघर्षाची भूमिका असेल का असा प्रश्न देखील इथे उपस्थित होतोय. प्राजक्ता एकदम अगदी खरी गोष्ट आहे, कारण ज्या पद्धतीनं नितीन राऊत यांनी हे सूचक वक्तव्य करून इथून पुढे सीए आणि एनआरसी महाराष्ट्रात लागू होणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे आणि जी भूमिका दिल्लीतलं काँग्रेस पक्षाची जी भूमिका तीच भूमिका राज्यासाठी राहील. आणि या पद्धतीने गेल्या काही दिवसातल्या घडामोडी आपण पाहतोय, जी भूमिका काँग्रेसची आहे जवळपास तीच भूमिका शिवसेना आणि राष्ट्रवादीची सुद्धा आहे. त्यामुळं केंद्र सरकारने काल राजपत्र जरी काढलं असलं तरी सीए हा राज्यात लागू झाला नाही तर तो कायद्याचा भंग करणार असं केंद्रातले भाजपचे नेते सांगत असले तरी राज्यात जर तो लागू होणार नसेल तर आता नक्कीच केंद्राविरुद्ध राज्य सरकार अशी जी आहे ती संघर्ष इथून पुढे पाहायला मिळतील. मात्र ज्या पद्धतीनं नितीन राऊत यांनी ठाम भूमिका मांडलेली आहे त्यानंतर आता नेमकं इथून पुढे राजकीय वातावरण जे आहे ते सीए विरुद्ध केंद्र आणि राज्य तापणार का हा प्रश्न आता इथून पुढे पाहावा लागेल. नक्कीच उदय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. राज्याची भूमिका या संबंधाने सीए संबंधाने आम्ही अनेकदा या ठिकाणी मांडलेली आहे की काँग्रेस पक्षाची जी केंद्रामध्ये भूमिका राहिली ती सीएच्या विरुद्ध राहिली आहे, एनआरसीच्या विरुद्ध राहिलेली आहे. त्यामुळे हा प्रश्नच या ठिकाणी उद्भवत नाही की आमच्या राज्यामध्ये आम्ही सीए लागू करू.